नमस्कार, हाय, हॅलो, कसे आहात सगळे? मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्या व्ह्यूअर्सचे मनापासून आभार मानतो. तुमचे खूप खूप आभार, कारण मागच्या काही दिवसांमध्ये आपण 1000 सबस्क्रायबर्सचा पल्ला पूर्ण केलेला आहे. हा एक खूप छोटा आकडा आहे, पण माझ्यासाठी हा एक खूप मोठा माइलस्टोन आहे. आपण 1000 सबस्क्रायबर्स हल्लीच पूर्ण केलेले आहेत आणि हा प्रवास आपल्याला असाच चालू ठेवायचा आहे. सो तुम्हाला विनंती आहे की माझे व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्या ह्या चॅनलला अजून सबस्क्रायबर्स जोडले जातील आणि हा आपला परिवार असाच मोठा होईल. आणि मी तुम्हाला प्रॉमिस करतो की असे नवनवीन वेगळ्या आणि इंटरेस्टिंग रेसिपीज मी तुमच्या पुढे घेऊन येईन. सो परत एकदा तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती अर्थातच एक वेगळी रेसिपी आहे. आज आपण भाजीचा एक वेगळा प्रकार करतोय. जनरली आपण गावावरनं किंवा बाहेरून घरी येतो आणि बऱ्याच वेळेला असं होतं की फ्रीजमध्ये काही भाजीच नसते करायला. तर आज आपण मखाने आणि मटार, फ्रोझन मटार तर घरी असतातच, सो मखाने आणि मटार ह्या दोन भाज्या वापरून किंवा हे दोन जिन्नस वापरून भाजीचा एक आगळा वेगळा प्रकार करणार आहोत. सो ही भाजी खूप भन्नाट होते, खूप अफलातून लागते. तुम्ही पण ही भाजी नक्की ट्राय करा. सो आज आपण ही रेसिपी शेअर करतोय, मी ही रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करतोय. तर चला या रेसिपीसाठी कोणते कोणते साहित्य लागतात ते बघूया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मटार आणि मखाण्याची भाजी करण्यासाठी अर्थातच आपल्याला लागणार आहेत मखाने. इथे एक मोठी वाटी मखाने घेतलेले आहेत. त्याच्यानंतर माझ्याकडे मटारचे दाणे आहेत, ते मी पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला काजू लागणार आहेत. चवीनुसार मीठ लागणार आहे. आपल्याला एक वाटण करायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे टोमॅटो. त्याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, आलं आहे आणि लसणीच्या 7 ते 8 पाकळ्या आहेत. त्याच्यानंतर इथे हळद पावडर आहे. त्याच्यानंतर इथे लाल तिखट आहे, हे काश्मीरी लाल तिखट आहे. त्याच्यानंतर ही धणा पावडर आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. त्याच्यानंतर आपल्याला फोडणीला तेल लागणार आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी. तर भाजीसाठी आपल्याला एक वाटण करावं लागणार आहे. ग्रेव्हीसाठीची तयारी आपल्याला करावी लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण काजू घालूया. एक साधारण 10-12 काजू घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आल्याचा एक तुकडा, हिरवी मिरची, त्याच्यानंतर लसूण पाकळ्या आणि टोमॅटो. हे 2 छोटे साईजचे टोमॅटो आहेत. तर आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि याची बारीक किंवा फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. सो इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम फाईन पेस्ट आपण केलेली आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही चेक करू शकता. सो अशी फाईन पेस्ट झाली पाहिजे. सो हे वाटण रेडी आहे. आता आपण पुढची कृती बघूया. पॅन घेतलेला आहे, थोडं आपण तेल घालून घेणार आहोत आणि या तेलावर आपण मखाने रोस्ट करून घेणार आहोत. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे आणि मखाने आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत रोस्ट करून घ्यायचे आहेत. सो मखाने इथे आपले झालेले आहेत. एक मखाना तुम्हाला मी दाखवतो, असा चुरा व्हायला पाहिजे त्याचा. याचा अर्थ आपले मखाने रेडी आहेत. तर हे मखाने आता आपण काढून घेऊया. सेम पॅनमध्ये आता आपण थोडं तेल घालून घेणार आहोत. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करून घेऊया. कांदा चांगला फ्राय करून घेऊया. कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. गॅस स्लो केलेला आहे. थोडी हळद,
त्याच्यानंतर लाल तिखट, त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट कलरसाठी आहे, धणे पावडर, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांद्यामध्ये सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाले की आपण जो वाटलेला मसाला आहे तो मसाला आपण याच्यामध्ये ॲड करूया. मिक्स करून घेऊया. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला होता त्याच्यात पाणी घातलेलं आहे थोडं, आणि हे पाणी आपण याच्यात ॲड करूया. मिक्स करून घेऊया. या स्टेजला आपण आता मटार ॲड करून घेऊया. म्हणजे मटार या मसाल्याबरोबर शिजतील, या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित शिजतील. ग्रेव्हीला खूप सुंदर कलर आलाय, तुम्ही बघू शकता. आता मटार या ग्रेव्हीमध्ये आपण व्यवस्थित शिजून देऊया. तर तुम्ही ते बघू शकता, मटार ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित शिजलेले आहेत. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला भाजी पाहिजे, एकदम पण आपल्याला घट्ट करायची नाही आहे. सो आता आपण काय करणार आहोत, ह्याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी ॲड करणार आहोत. इन्ग्रेडियंट्स लिस्ट सांगताना मी कसुरी मेथी सांगायचं माझं राहून गेलेलं. सो थोडी आपण कसुरी मेथी घालणार आहोत आणि थोडा गरम मसाला पण ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ ॲड करूया. मिक्स करूया. दोन मिनिटं आपण हे शिजवून घेऊया आणि मग आपण याच्यात मखाने ॲड करूया. सो इथे 2 मिनिटं मी भाजी उकळत ठेवली होती. आता आपण ह्याच्यामध्ये मखाने ॲड करूया, जे आपण मगाशी ड्राय रोस्ट करून घेतलेले. व्यवस्थित मिक्स करूया. सगळा मसाला मखान्यांना व्यवस्थित कोट झाला पाहिजे. थोडी कोथिंबीर ॲड करूया ह्या स्टेजला. व्यवस्थित मिक्स करूया. सो अशा प्रकारे ही आगळी वेगळी आणि पौष्टिक मटर मखाण्याची भाजी आपली रेडी आहे. आता आपण हिला व्यवस्थित सर्व करूया. सो इथे मी सर्विंग बोल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण भाजी आता ही सर्व करूया. जर तुम्हाला अजून थोडी पातळ करायची असेल तर तुम्ही ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाणी घालून ॲडजस्ट करू शकता. माझ्यासाठी ही कन्सिस्टन्सी ठीक आहे. रोटी बरोबर खायला ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे.
कोथिंबीरनी गार्निश करणार आहोत आपण. सो अशा प्रकारे मटर आणि मखाण्याची हेल्दी भाजी आपली रेडी आहे. तर बघितलं मित्रांनो, साधी सोपी आणि हेल्दी मखाण्या आणि मटारची भाजी रेडी आहे. जेव्हा तुमच्याकडे भाजीला काही ऑप्शन नसेल तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्याचा संपूर्ण एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे बेल आयकन येईल, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यानंतर मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. अधिक अपडेट्ससाठी तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पण फॉलो करू शकता. त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर चला, आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची. पुन्हा भेटूया अशा एका हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, पौष्टिक खा आणि खुश रहा. धन्यवाद.